मग मामा नाही आला ना तर माझ्या खूप मनाला लागलेलं की आहेर नको पण तू ये तरी, अक्षता टाक तरी, तो हाताला धरून मला मानवापर्यंत ने तरी, हाच हट्ट होता. मी जाऊन पत्रिका पण दिलेली, सगळं केलेलं. ते आली आली घटी लग्न लग्न घटिका. घटिका समीप नवरा, हे जे अक्षता येते ना सुरू, ते आताही बघा बोलल्याबरोबर माझ्या अंगावर काटा आला. आईचा निरोप नाही भेटला पण आईचं एक वाक्य सतत असायचं की चुकलं ना तर परत ती चूक अशी करू नको की दुसऱ्यांदा तो बोलायला पाहिजे की तू हे परत चुकलीस, सुधारत राहा त्याच्यात. माझ्या आईने मला एवढंच सांगितलेलं की दिल्या घरी तू सुखी राहा. आणि बाबांचं होतं ना की तू जे करशील ना, तू मनाने जे करशील ना त्याचा जिम्मेदार तू असशील. मग तू पाठीने फिरकायचं. बैठ्या चाळी म्हटल्यावर कसं बरमुडो आणि असे बसलेले उघडे. माझ्या बहिणीने वगैरे येईल तेव्हा कशी बैठ्या चाळी दारा उघडी, आपल्या ब्लॉक सिस्टीम मध्ये दारा बंद असतात. ठॉक ठॉक केल्याने की यांची धावपळ, खय शर्टा खय टी शर्टा. आणि ही तर काय कुणाबरोबर राहू शकत नाही, हिचं तडकेफड स्वभाव आहे, असा प्रकारचा माझा समज म्हणजे सगळ्या नातेवाईकांमध्ये माझ्या वडिलांना सगळेजण हेच सांगायचे. त्याच्यामुळे मी सगळ्यांना हे प्रूफ करून दाखवलं की असं नसतं, जे आपल्याला वाटतं तसं नसतं. एक तर मी जॉईंट फॅमिलीमध्ये राहिली आणि त्याच्यानंतर मी अजूनपर्यंत माझा संसार सुखाचा करते. असं नाहीये की उलट हा बोलणं वगैरे, पण हा हिचा एक असा स्वभाव आहे की स्पष्ट आणि खरं बोलणं. मग ते हा खरं बोललेलं भरपूर जणांना ना खटकतं. खटकतो. नमस्कार गाववाल्यानो, कसे असास? बरे असास ना? बरेच रवा. हिरवा निसर्ग हा संगतीनं जीवन सफर करा गमतीने. आपल्या जीवनाची सुरुवात झाली. आपण गेल्या 2 पॉडकास्टमध्ये बघितलं. एका पॉडकास्टमध्ये स्नेहा वहिनीचं लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज आणि त्यांचा लग्नाचा प्रवास आणि त्याच्यानंतर त्यांचा किचनचा पहिला अनुभव. त्याच्यानंतर दुसऱ्या पॉडकास्टमध्ये बघितलं की किचन आणि नोकरी सांभाळताना होणारी तारेवरची कसरत. कसरत. तर आता हा आपला तिसरा पॉडकास्ट आहे लग्नाविषयी. आता आपलं लग्न झालं आणि लग्नामध्ये सगळ्यात जिव्हाळ्याची गोष्ट काय असता? अहेर. लग्नात मिळणारो अहेर. अहेर ह्यो किती छोटं काय मोठं माहित नाही, पण अहेर हा शब्द छोटोचा, 3 अक्षरी शब्द हा, पण त्याचं महत्व भरपूर आहे. एक तर उसना वाण असता. उसना वाण नंतर दुसरा म्हणजे काय, आपण कोणाक केला आणि आपल्याक कोण काय करता, ह्या एक असता. आणि नाही जर केला तरी पण ता एक देवचो एक तो मान असताच असता चला आपल्यामध्ये. आता आपण तुमच्या अहेराच्या आठवणी हा आणि माझ्या अहेराच्या आठवणी ह्या गप्पा मारूया. हा. तर तुम्हाला जो लग्नात अहेर मिळालेला तो किती मिळालेला आणि काय काय मिळालेलं तुमच्या लक्षात असेलच ना? माझा तर हा, कारण माका मी सांगते काय, लव्ह मॅरेज असा, अशी अशी परिस्थिती होती की सगळ्यांका वाटला ह्या पोरग्या काय एकत्र राहायचा नाही एकत्र कुटुंबात, म्हणून ह्याका काय करूया आपण सगळा देऊया. ती तुमका सांगतोय चिरणा, भाताचो काविल तो, चपातीचो काविल तो, भाताचो हात म्हणतात तो, त्यांच्या डाऊल ह्याच्यापासून ती देवाची 5 भांडी, ती सुद्धा कन्यादानात ना, कन्यादानात ती वेगळी, आत्तेन दुसऱ्या वेगळी घातल्या. त्याच्या नावात आता कधी घासलंय की किती ती नावं एक दिसते. आठवण. हा ही बाबा माका ह्याच्यात मिळालेली, ह्या साल होता, ह्या इयर होता, यो महिना होतो, या सगळ्या घासल्यावर त्या आठवणीक एक उजाळो येतात. जशी भांडी उजळतात तसं आपलं अहेर पण उजाळतात. आता ती झाली तुमची आठवण. आता लग्नाच्या अहेरामधली अशी कोणती वस्तू जी तुमका हवी होती आणि लग्नाच्या अहेरात मिळाली नाही, असं काय आहे? मिक्सरच कोणी घातला नव्हतं, तीच एक खंत होती मनाजवळ. मिक्सर कोणीतरी घालू गोय होत. जास्त अपेक्षा नव्हती पण मिक्सरापर्यंत होती. कारण हळूहळू बाकीच्या गोष्टी कशा मोठ्या मोठ्या आपल्याला घेता येतात. कुकर 3 पडलेले, 2 लिटरचो, 3 लिटरचो आणि एक 7 लिटरचो. कोणी कोणी घातला आणि ता पण माझ्या लक्षात हा अगदी. म्हणजे तुम्ही लिहून ठेवलात की तुमच्या असं लक्षात कायमचा लक्षात राहिला की होय मला होय, हे- माझ्या ना लक्षात राहिला. लिहून तर ह्या लोकांनी ठेवल्याने होता आणि बापाशीने लिहून ठेवल्याने. हा. मी खय डायरे सांभाळू, मी आपल्या लक्षात ठेवलंय की हो कुकर हा ह्या बारक्या मामांनी घातल्याने, कोणी ह्यांच्या मामांनी. मग दुसऱ्या मोठ्या मामांनी, सूर्यकांत मामांनी 7 लिटरचा कुकर. मग तो देते वेळी मग आठवण येईल, आता ह्या का परत घेऊया. आणि दुसरं मग 9 लिटरचं आता एका घेतलंय. मामाच्या चेलाचा लगीन आहे, त्याच्यात मग तो तो 5 बारक्या मामाने 3 लिटरचा कुकर घातलेला. मी ह्यांका पण त्या दिवशी बोलले, साखरपुड्या दिवशी. ते म्हणतात काय अहेर घातलेला लक्षात आहे? म्हणजे माझ्या तर हा तुम्ही लिहून ठेवलेली डायरी नाला सोपाऱ्याक असतली. आणि माझ्या अहेराची आता तुमका गंमत सांगते. हे त्या जे जाऊ म्हणजे दे, तर तुझ्या अहेराचे 10 वर्षाचा गॅप आहे. इतका माझ्यासारखं अहेर पडलोच नसा.
आता मी सांगते, माझ्या वेळेला कसं होतं, तेवढी काय पद्धत नव्हती की बाबा सगळं टाकी, डब्बे, चमचे, वाटी असं म्हणजे नॉनस्टिकची भांडी वगैरे सगळी देत. पण माझ्या अहेराक तसा काय गावाक नाही. माझ्या अहेराक ना सगळ्यांनी जास्तीत जास्त पैसे दिले, कारण तोपर्यंत तो ट्रेंड निघून गेलेलो अहेराचो. कॅशचं होतं, म्हणजे लोक काय करत अहेराच्या पाकिटात. तुमका माहिती आहे एक गंमत, गावी आम्ही जेव्हा गेलेलो ना तेव्हा 10 रुपयापासून ते 5 रुपयापर्यंत पण अहेर होतो हे हा, त्या असतं आणि पाकिटामध्ये. अनाउन्समेंट पण करतात बाय बाय, तेव्हा तर किती लाजेन मारक होता. भांडा परवडला. त्या अहेराची अनाउन्समेंट आणि एक खडखडो लाडू, ते झालं गावच्या अहेराची गंमत. पण आता आमच्या लग्नाच्या रिसेप्शनच्या अहेराची गंमत पण अशीच होती. 100 रुपयाच्या नोटापासून सुरुवात होती कमीत कमी. गावी तर 5 रुपयापासून असते, 51. पण हा इथे 100 रुपयापासून होती ना, 101, कमीत कमी 101. 101 पासून सुरुवात होती. ती 1001 किंवा 5001 पर्यंत सुरुवात होती. एवढं सगळ्यात जास्त अहेर 5001. आणि माझ्या मामाने एक, माझ्या मोठ्या मामाने एक मला अंगठी घातलेली सोन्याची, छोटी काना असे ना, पण एक ती सोन्याची अंगठी होती. बाकी कोणीही मला काही घातलेलं नव्हता. आणि माझ्या पप्पांनी माझ्या सख्या आत्याच्या मुलीच्या लग्नात कबाड दिलेल्यानी गोदरेजचा. अजूनही, हा गोदरेजचा, अजूनही माझ्या आत्याचा चेडवा ना करुणा, गेला की माका गेला की सांगताना. सांगताला की हे बघ या मामान दिलेला. अशी माझी काही आठवण नाही हा बाबा. सगळ्यांनी माका 1000, 1500, 2000 किंवा हा 500, अहेराचं असतं 100. एक मावळं अहेर मोठं असतं कधी हा, पण तर आहे ना. हा. तुमका पण माहिती असत, तुमका जर माहिती असत आणि तुमच्याकडे काय मावळं अहेर मोठं येईल असत तर तुम्ही पण आणि सांगा. लग्नात माझी सगळ्यात मोठी गंमत काय झाली माहितीये, जेव्हा मी पिवळी साडी नेसून येले तेव्हा एकांमागं कोणी विचारलं, काय नाही पिवळी साडी कोणी घेतली? मी म्हटलं मीच घेतलंय. म्हटलं मामान नाही देऊ, हम्म. कारण ती पिवळी साडी पण मामाकडची असतात. मामाकडची असतात. काय काय जी कन्यादानाची भांडी असतात ती पण मामाकडची येतात, पण ती पण माझ्या आई वडिलांनीच दिलेली. म्हणजे बघायला गेलं तर मला आहेर हा कॅशच दिलो. आणि माझं काय होतं, मी म्हटलं ठीक आहे ना, जॉईंट फॅमिलीमध्ये मी जातलो होतं, तर माझं असं होतं की जॉईंट फॅमिलीमध्ये सगळ्याच तर हा घरात, वॉशिंग मशीन हा, मिक्सर हा, गॅस हा, शेगडी हा, चमचा हा, वाटी हा, ताटा, सगळी भांडी आहेत. तर मग भांडी किती आहेत? बरोबर आहे. तिथल्या तिथे राहणारी होती मी, हा, फक्त मध्ये ईस्ट वेस्टचाच फरक. त्यामुळे सगळ्यांना माहिती होतं की ही लग्न करून इथे जाणार आहे. त्यामुळे हिचं काही मी एवढी खट्याळ ना, की म्हणतात ना खाली वाकलंय शाळेत तर ह्याची बुटाची नाडी ह्याच्या बुटाक बांधून झाल्याशिवाय मी काही जायच नाही. पेन्सिल उचलून वाकलं की ता करायचं. आणि सासूमुळे पण असेल कदाचित. आणि सासूबाई एकदा येऊन दणकावून गेलेली होती, त्यामुळे सगळ्यांका माहिती होता. गोड स्टोरी होती ती. पण अगदी सांगते, म्हणतात ना जसं अहेरा ना तसंच कधी सासर झाला माहेर काय हो मका कळला नाही. आता लग्नाच्या अहेरामध्ये सगळ्यात जास्त आणि आठवणीत रवलेलं अहेर कोणतो, जो तुम्हाला मिळाला आणि तो तुमच्या कायमचा लक्षात राहिला की ह्याने मला खूप सुंदर अहेर होता? त्यातल्या त्यात म्हटलं ना तर जास्ती असं काय नाही, पण माका आश्चर्य एका अहेरचं वाटलं ना की पूर्णाचा भांडा सुद्धा अहेराक देतात. आणि माका आता चालूक पण येत नव्हता, पण तो एक आनंद, मी कधी एकदा पुरणपोळे करतोय आणि तो भांडा चालवते, तो माका आवडलो होतो. आत्ता ही झाळी बिळी आत्ता हा, येईल. तेव्हा तेव्हा पूर्णाचं- तर हा. असा गोलगोल गोलगोल बसून, आणि ती ना माझ्या 2 नंबर दिराक ना अगदी पुरणपोळे म्हटले की ते ते तयार, म्हणजे साशीचा दुसरा चेडू माझी नणंद बसले की त्या पूर्णाचा भांडा. मग त्यांना मी विचारले भावाची कसं करतात ते, पहिले ना खूप लाजायचे. कोण इला की पहिले असेच बैठ्या चाळी म्हटल्यावर कसं बरमुडो आणि असे बसलेले उघडे. माझ्या बहिणीने वगैरे इले तेव्हा कशी बैठ्या चाळी दारा उघडी, आपल्या ब्लॉक सिस्टीम मध्ये दारा बंद असतात. ठॉक ठॉक केल्याने की यांची धावपळ, खय शर्टा खय टी शर्टा. आणि म्हणजे बहिणीपर्यंत रवत होते असे टॉवेल टाकून. पण बहिणी बिनी इले की अगदी काय वहिनी तुमच्या बहिणी कधी पण येतात. तर पूर्णाचा अहेर होता आणि त्याच्यावरून ही थोडी गमतीशीर स्टोरी होती. त्याच्यानंतर अशी कोणती व्यक्ती होती जी तुमका असं वाटलेलं की ती येतली आणि ती काहीतरी खास असं अहेर करतली, पण ती व्यक्ती लग्नाला गैरहजर हो, राहिली? हो. माझं लग्न झालं ना, माझी आई ऑफ झालेली आणि 1 वर्षाच्या आत म्हणजे 2001 ला माझी आई ऑफ झाली आणि 2002 ला माझं बघा, तुमचं लग्न. आता लग्नाचं वर्ष होती ना, आता तुम्ही हा. कॅल्क्युलेट करा. आई ऑफ झाली आणि 1 वर्षाच्या आत माझं लग्न लावलं होतं. त्यामुळे कसं मामांनी बरेच मुलं आणलेली होती, पण त्यांच्या कानावर ही कुणकुण होती की हिचं चालू आहे म्हणून. त्यामुळे त्यांनी ना आई ऑफ झाल्यानंतर त्यांनी येणंच टाकलं. पण मामा हा एवढा जिव्हाळीचा प्रश्न असतो ना की बाबा दर भाऊबीजेला दर ह्याला मामाच घेऊन येणार, मामाच आणणार, सगळं मामाच करणार. आणि होते 4 मामा होते, 4 मामांची एकूण ती एक बहीण होती माझी आई. मावशी नाही आम्हाला. त्याच्यानंतर मग मामा आले नाही, तो माझा खूप जिव्हारी प्रश्न लागला. माझी नुसती नजर ना दरवाजाकडे असायची
की एक तरी मामा येईल, एक तरी मामा येईल. खूप वाईट वाटलेलं की आईच्या नंतर एक आपला मामाच असतो. मावशी तर काय नव्हतीच, त्यामुळे काय प्रश्नच नाही. मग मामा नाही आला ना तर माझ्या खूप मनाला लागलेलं की आहेर नको पण तू ये तरी, अक्षता टाक तरी, तो हाताला धरून मला मानवापर्यंत ने तरी, हाच हट्ट होता. मी जाऊन पत्रिका पण दिलेली, सगळं केलेलं, पण त्यांच्याकडनं उत्तर नव्हतं. आणि नंतर मग मला दुसऱ्या दिवशी कळलं ते गावी गेलेले. बहिणींना आता भरून आलं, म्हणजे मामा आला नाही लग्नाला, त्याच्यामुळे त्यांना खूप दुःख वाटलं. आणि माझ्या लग्नाला माझे दोन्ही मामा आलेले, पण तिसरा मामा एका काही कारणामुळे आला नव्हता. पण हा असतो आपल्या लग्नामध्ये, जे खूप जिव्हाळ्याची व्यक्ती असते ती यावी, पण ती व्यक्ती येत नाही. असं माझ्याबरोबर पण झालेलं. माझी खूप जिव्हाळ्याची, म्हणजे माझे नातेवाईकांपैकी बऱ्यापैकी सगळी जण आलेली, फक्त माझी जिव्हाळ्याची एक मैत्रीण होती जिची मला खूप इच्छा होती की ती माझ्या लग्नाला येईल येईल येईल. म्हणजे कॉलेजपासून म्हणण्यापेक्षा शाळेपासूनची होती. पण तिला कसल्या तरी आमच्या दोघांमध्ये एक पर्सनल वाद झालेला, त्या गोष्टीवरून तिने एवढा राग मनात धरून ठेवलेला की ती माझ्या लग्नाला आली नाही. आणि नंतर मग मी तिच्या लग्नाला आवर्जून गेली. ती एक व्यक्ती होती जिच्याकडनं मला एक चांगला अहेर पण अपेक्षा होती आणि येण्याची पण अपेक्षा होती. पण जाऊ दे, बहिणीला आता रडू आवरलं नाही. तर लग्नाचा अहेर आणि लग्नाच्या आठवणी खूप साऱ्या गोड असतात, कधीही न विसरणाऱ्या असतात, आणि त्या आपण आयुष्यभर लक्षात ठेवतो. तर अशी कोणती तुमची लग्नाची आणि अहेराची गोड आठवण असेल, किंवा कडू आठवण असेल, किंवा दुःखद आठवण असेल ना, तर खाली कमेंट करून नक्की आम्हाला कळवा. कारण त्याच्यावरनं खरंच आहे, आपण कधीही न विसर. आणि त्याच्यानंतर अहेरानंतर ते पुढे आपण जे मांडलेला असतो ना, काय म्हणतात, रुखवात. रुखवातामध्ये पण तुम्ही तुमच्या रुखवातामध्ये काय काय आणि सगळ्यात चांगला रुखवात तुम्हाला कुणाकडून मिळालेला का? ते रुखवात ती आपणच करूची असता मुलीकडच्यांनी, ती काय माझ्या बहिणींनी केल्यानी होती. त्यामुळे त्यांनी एका रात्रीत काय जमात केल्यानी होतं, कारण बहीण मीच मोठी, माझ्या बहिणी सगळ्या छोट्या छोट्या, म्हणजे एक 7वीला, एक 6वीला, एक 5वीला, अशा बहिणी होत्या. त्यामुळे त्यांना जे जमेल ते त्यांनी केलेलं. पण सहसा लालबागला सगळा रेडीमेड रुखवात भेटतो, तोच बाबांनी आणला होता. आणि त्यांना ते बांगड्यांचे काय ना काय, काय ना काय, आणि आईचा एक निरोप भेटला नाही मला. हा, मी आता तेच म्हणणार होते, जो आईचा निरोप असतो ना, तो वाचल्यानंतर डोळ्यात खरंच, आताही मी कुणाच्या लग्नात गेलाय ना, की त्या रुखवाताकडे स्पेशली जाते, आणि तो आईचो निरोप आणि ते शतपावलीवर लिहिलेली ज्या गोष्टी असतात ना, त्या वाचल्या ना की खरंच माझ्या डोळ्यामध्ये पाणी येतं. आणि ते मंगलाष्टक सुरू झाली ना कापरी भरते, की कापरी, मी तर ते कापातच ते होते. जे वाक्य असते ना, काय होते, आली आणि घटे लग्न लग्न घटिका. घटिका समीप नवरा, हे जे अक्षता येते ना सुरू, ते आताही बघा बोलल्याबरोबर माझ्या अंगावर काटा आला. म्हणजे ते लग्नाच्या गोड आठवणी असतात, आणि अजूनही म्हणजे तो विसरायला होत नाही. लग्नाचा आहेर मध्ये आईचा निरोप मोठा असतो, वडिलांचंही कन्यादान ते असतं. ते पण त्यावेळेला माझ्या वडिलांनी सुद्धा कन्यादान केलं नाही. म्हणजे तुम्हाला साहजिक माहिती आहे, आई नव्हती तर ते कसे करणार. मग माझ्या छोट्या चुलता चुलतीने केलेलं. 2 नंबर चुलता चुलीने मामा मामीचं पार पाडलेलं. म्हणजे आता गावकर, मी त्यांच्याकडे, म्हणजे हरी गावकर काका बोरवलीला राहतात, त्यांनी मला मांडवात आणलं. त्यांनी कन्यादानाची भांडी दिली, मोठे मोठे हंडे, पितळची एवढी मोठी समई. माका कायच परात इतका उचलूक झेपत नव्हता. वजन पाव किलो माका ट्रेन मध्ये चिडवत होती, त्यामुळे पाव किलो त्या धरूकच झेपत नव्हता. त्यामुळे त्या देतात ना नंतर, त्या तुमका तर माहितीच असं, तसं असं फोटो पण हातात असतात, दिलं, असं फोटो असतात. कन्यादानाचे पाय. त्याच्यानंतर मग त्या तामणात पाणी बिनी सोडा. त्या कन्यादान माझ्या छोट्या चुलत्यान केल्या, वरळी रवतात ते. आणि 2 नंबर चुलत्यान माका ह्या केल्या, म्हणजे मामाची कसर चुलत्यान भरून काढल्या. पण लग्न झाल्यानंतर कळलं की मामा नाही आहे, कारण माझे मोठे मामा त्याच काळात ऑफ झालेले, ते गावी गेले होते त्यासाठी. मग नंतर आल्यावर कळलं, चेडू जाता माझा क्लासला, टाटा करता. असं झालं होतं. आणि मला एक म्हणजे काय, आईचा निरोप नाही भेटला, पण आईचं एक वाक्य सतत असायचं की चुकलं ना तर परत ती चूक अशी करू नको की दुसऱ्यांदा तो बोलायला पाहिजे की तू हे परत चुकलीस, सुधारत राहा त्याच्यात काही. हे आईचं वाक्य नेहमीच असायचं, तो मी लक्षात ठेवलं. आता मला ह्या कामावरनं कोण बोलला ना की मी ते काम एवढं जोमाने करणार ना की दुसऱ्याला मग बोलायला परत त्याच गोष्टीवर चान्स नाही देणार. हे मी आईचं वाक्य लक्षात ठेवलेलं. आणि बाबांचं होतं ना की तू जे करशील ना, तू मनाने जे करशील ना, त्याचा जिम्मेदार तू असशील. मग तू पाठी नाही फिरकायचं. म्हणजे कारण त्यांनी लव्ह असं नाही, मॅरेज केलेलं. हा असं नाही की तू सासरी येऊ नको, असं नव्हतं माझ्या बाबांचं. त्यांचा हा निरोप होता, आणि तो मोठा आहेर होता की तू परत येऊ नको माहेरी, असं नव्हतं. पण तू जे करशील ना त्याच्यावर तू ठाम राहा, की तू पाठी नाही परतून बघायचं. तुला वाटतंय ना मी हे योग्य केलंय, चांगलं आहे, तर ते, हे 2 वाक्य होते. तर तुझ्या आईने आणि बाबांनी काय निरोप दिल्याने होते? आता बघा, माझ्या आईने मला एवढंच सांगितलेलं की दिल्या घरी तू सुखी राहा.
म्हणजे जिथे तुला आता आम्ही लग्न करून दिलंय, कन्यादान केलेलं आहे. आणि असं म्हणतात की लग्नामध्ये ना आई वडील आपल्या मुलीला अक्षता टाकताना किंवा पूर्ण लग्न होईपर्यंत बघत नाही. तर माझ्या आईने तेच सांगितलेलं की बाबा तू लग्न मी तुझं काही बघू शकली नाही, पण तू जिथे जाशील तिथे आपला संसार सुखाचा कर. आणि माझ्या वडिलांचं एकच वाक्य होतं की आता तुला जिथे दिलंय तिथे तू तडजोड कर, नाहीतर म्हणजे व्यवस्थित आपला संसार होऊ दे. दोघांचाही माझ्यासाठी हाच संदेश होता की तू व्यवस्थित संसार कर, सुखी संसार कर. कारण माझा स्वभाव मी तुम्हाला सांगते, माझा स्वभाव हा पूर्ण नातेवाईकांमध्ये असा होता की मी एकतर खूप उलट उत्तरं द्यायची. त्यांना असं वाटायची की मी खूप उलट उत्तरं देते, ही काय जॉईंट फॅमिलीमध्ये राहणार, ही काय लग्न टिकवणार, ही तर काय कुणाबरोबर राहू शकत नाही, हिचं तडकेफड स्वभाव आहे, असा प्रकारचा माझा समज म्हणजे सगळ्या नातेवाईकांमध्ये माझ्या वडिलांना सगळेजण हेच सांगायचे. त्याच्यामुळे मी सगळ्यांना हे प्रूफ करून दाखवलं की असं नसतं, जे आपल्याला वाटतं तसं नसतं. एक तर मी जॉईंट फॅमिलीमध्ये राहिली आणि त्याच्यानंतर मी अजूनपर्यंत माझा संसार सुखाचा करते. त्याच्यामुळे जसं दिसतं तसं नसतं. म्हणजे एका आपला जो स्वभाव असतो, जो लोकांना म्हणजे माझ्या वाटतो. आईचं जे वाक्य हा. होतं ना की तुला जर ज्याच्यावर बोललं त्याच्यावर तू अंमलात राहते, माझ्या जावेने पण केलं. हा, असं असतं. माझं लग्न करून दिलंय ना, मग मी ते निभवून दाखवणार आणि शेवटपर्यंत टचवूड आपण दोघांचाही असं ते नाहीये की उलट हा बोलणं वगैरे, पण हा हिचा एक असा स्वभाव आहे की स्पष्ट आणि खरं बोलणं. मग ते हा खरं बोललेलं भरपूर जणांना ना खटकतं. खटकतो. असं आहे. असं असं प्रॉब्लेम हा एक होतो. स्वभाव आहे. पण सगळ्यांना काय वाटतं ही उद्धट आहे, ही उलट बोलते, ही पटकन तोंडावर मन तोडते, असं आहे. पण तो स्वभाव असा आहे. तो स्वभाव असा समजणाऱ्या त्याच्यामुळे घेणाऱ्यांचा हा कसा घ्यायचा तो त्यांनी घ्यायचा. हा आता त्याच्यामुळे माझ्या सर्व नातेवाईकांमध्ये पण ती कुजबूज होती माझ्या लग्नाच्या वेळेला, हा की ही कसली राहणार आहे बघ 4 दिवसामध्ये, नाही तर हिचं काहीतरी खटके उडणार. आणि तुम्हाला सांगू, असं आमच्या नातेवाईकांमध्ये तेव्हा त्यावेळेला 2-3 जणांचं असं झालेलं असतं होतं. असतं. त्याच्यामुळे त्यांचा तो म्हणजे ग्रह काय म्हणतात ते पूर्वग्रह जो होता ना, त्यांचा तसा होता माझ्या कॉन्सेप्ट बद्दल. पण आता कदाचित त्यांचा तो तसा नसेल, त्याच्याबद्दल काही नाही, कारण प्रत्येकाचा अनुभव असतो. जाऊ तर दे. निरोप हा वेळेनुसार सगळंच बदलतं. हा तर निरोप हा असाच होता की जिथे तुला दिलाय तिथे तू सुखी राहा, आनंदाने राहा. आणि तसंच आम्ही 4 जण, आम्ही 4 भावंड आहोत. तुम्हाला मग सांगायचं राहिलं, वहिनी जसं 6 आहे तसे आम्ही हम 4, हम 5 नाही. तर आम्ही 2 बहिणी आणि 2 भाऊ. तर आमच्या चौघांनाही आपल्या वडिलांनी, माझ्या आई वडिलांनी लग्न लावून दिलं. माझ्या फक्त शेवटच्या भावाच्या लग्नाच्या वेळेला आमची आई नव्हती, ती गेलेली. ती मग वर्षभराच्या आत त्याचं लग्न वगैरे लावून दिलं. पण अहेराची जी गंमत असते ना, ती माझ्या भावाच्या लग्नात होती. मी तुम्हाला सांगितलं ना, गावी लग्न आणि ह्याचा एक केलेलं. सवय मी सांगतोय, अहे गेलो की म्हणालाच ना हॉलमध्ये फोडूचं, तर पहिली तयारी व्हायची होतं. किती दामान दे, चला फोडूया, बसूया, पहिली तयारी. आणि असंच होता लग्नाच्या रात्री. आता मी जेवढी जेवढी लग्न बघितलं ना, माझ्या पण पप्पांनी लग्नाच्या रात्री, म्हणजे आता मुलगी गेली ना की रात्री अहेर फोडून बघायचा आणि लिहून ठेवायचा, ज्याचं त्याचं काय अहेर, बाबा ह्याने एवढे दिले, त्याने तेवढे दिले. पण आता उत्साहवान असतं आणि लक्षात राहतं. लक्षात राहतं, नाही तर विसराक होता. तर अशा प्रकारे अहेराच्या आपल्या गमती जमती होत्या. पण तुमच्या पण अहेरातल्या गमती जमतीच्या खाली असतील ना, त्या नक्की अरे वाचून ना खूप आनंद मिळतो. आणि मेन मजा ना 5 परताव्या दिवशी, तुमका माहिती असतं अहेर मुलीकडचो 5 परताव्या दिवशी घराकडे येतात. त्या दिवशी गावचो दीर इलेलो. सगळेच इलेले. म्हणजे माका टोटल असे चुलत बिलत धरून सक्के 2च धीरच आणि असे चुलत धरून 5 धीरच, 5 पांडव. तर ते गावचे दीर इलेले. आणि ना हे छोटे धीरच जे आता कॅमेरा धरूनच ते माझे मिस्टर ते असे कसे पहिल्यांदाच 5 परतावना केला की पूर्ण फिरतात ना घर. मग तसा मी फिरुकलाय. तर ही गेली घराकडे, त्यामुळे एवढा आहे आता खय ठेवायचो 10 बाय 10च्या खोलीत. एवढी ती भांडी बाबांनी बांधून ठेवलेली होती गोणीत. यो आहे आता खय ठेवायचो, त्यांनी आपल्या मारल्यानी बोचक्यानी चलूक लागली. आणि मी सगळ्यांका जाते जाते करत, यो धीर आपलं बारको होतं वाया पाडसून. तो म्हणता वहिनी ह्यांच्याकडे पण जायचं, हा चला. मग ती ओटी भरतात, त्यांच्याकडे जायचं, चला ओटी भरतात. लाईनी तसा जायपर्यंत घरात ही जेवून पण मोकळी झाली आणि आम्ही ओटे भरून भरून जातो. फक्त काय ईस्ट वेस्टच अंतर, पण एवढे ते ओटे, ती एक आणि पिशवी एवढी जड. म्हणजे तुमचं घर भरलं. आता हे 10 बाय 10च्या घरामधनं आता हे 1 BHKच्या फ्लॅट मध्ये जाणार आहेत. तर तो पुढचा पॉडकास्ट तुम्हाला पुढच्या वेळेला मिळणार, म्हणजे सांगण्यात येणार. आणि जसं मी सांगले, माझ्या अहेराचं जे काय कॅश आलेलं ते माझ्या पप्पांनी मकाच रिटर्न दिल्यानी आणि माझ्यासाठी FD करून ठेवल्यानी त्या पैशाची. आणि ती FD नंतर मॅच्युअर झाली. मी परत त्या FDचा इंटरेस्ट घेतला. अजूनही इंटरेस्टवर इंटरेस्ट येतात या सांगायचं. आता माझ्याही अजूनही नवीन घरात मी ते वायर घेऊन गेलोय भांड्याचं. चला, अशा प्रकारे आपला हा आजचा पॉडकास्ट आपण इथे संपूया. आणि पुढच्या पॉडकास्टची काय स्टोरी असतली ती जर तुमका जाणून घ्यायची असतली ते स्टे ट्यून. आणि हो,
व्हिडिओ आवडलो असत तर काय करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमका पण आठवण असत कडू गोड अहेराची तर ती पण तुम्ही खाली कमेंट मध्ये नक्की सांगू शकता.